नमस्कार मित्रांनो, रोहित खेरकर यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत जो तुमच्या करिअरसाठी खऱ्या अर्थाने गेम चेंजर ठरू शकतो. तो विषय म्हणजे बॉम्बे हायकोर्ट क्लर्क टायपिंग टेस्ट. ही टेस्ट नॉर्मल टायपिंगपेक्षा खूप वेगळी आणि कडक असते बरं का. त्यामुळे आज आपण थेट मूळ माहितीच्या आधारे बघणार आहोत की याची नेमकी तयारी कशी करायची. चला तर मग जराही वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करूया. तर आज आपण या सगळ्या टप्प्यांमधून जाणार आहोत. सुरुवातीला आपण टाईमलाईन बघूया, त्यानंतर टेस्टचं फॉर्मॅट, मग हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर, या परीक्षेचे अत्यंत कडक नियम, मार्किंग सिस्टीम आणि शेवटी प्रॅक्टिसची रणनीती. पुढे जाऊया. सगळ्यात आधी वळूया पहिल्या भागाकडे, टाईमलाईन आणि परीक्षेचं स्वरूप. पुढे जाऊया. आता हे पहा, वेळेचं नियोजन इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे. 26 एप्रिलला आपली लेखी परीक्षा पार पडलेली आहे, बरोबर? आता पुढच्या 15 दिवसात टायपिंगसाठी जे उमेदवार पात्र ठरलेत त्यांची यादी प्रसिद्ध होईल आणि इथून पुढे खरी गोम आहे. यादी आल्यानंतर फक्त 1 ते 1.5 महिन्यात तुमची प्रत्यक्ष टायपिंग टेस्ट घेतली जाईल. म्हणजे विचार करा, या शेवटच्या आणि सर्वात मोठ्या आव्हानासाठी आपल्या हातात जेमतेम 1च महिना उरलाय. त्यामुळे आपल्याला आता गिअर बदलावाच लागणार आहे. आता वळूया दुसऱ्या भागाकडे, टायपिंग टेस्ट फॉर्मॅट. चला बघूया. आपल्या हातात वेळ खूप कमी आहे हे तर आता स्पष्ट झालंय. त्यामुळे आपलं पहिलं आणि सर्वात मोठं टार्गेट काय असायला हवं? तर 400 शब्द. होय, परीक्षेमध्ये तुम्हाला अचूक 400 शब्द असलेला एक इंग्रजी उतारा टाईप करायचा आहे. हेच तुमचं मुख्य उद्दिष्ट आहे. पण 1 मिनिट, हे 400 शब्द टाईप करायला वेळ किती मिळणार आहे? तर फक्त आणि फक्त 10 मिनिटे. हो, बरोबर ऐकलात तुम्ही. 10 मिनिटात 400 शब्दांचा टप्पा गाठायचा आहे. म्हणजे तुमची स्पीड आणि अचूकता दोन्हीची इथे जबरदस्त कसोटी लागणार आहे. आणि हे सगळं कशासाठी? तर हे टायपिंगचं तुमचं कौशल्य तपासलं जाणार आहे एकूण 20 मार्कांसाठी. आता या 20 मार्कांचं गणित कसं सोडवायचं आणि मुलाखतीपर्यंतचा आपला रस्ता कसा क्लिअर करायचा हे आपण पुढे बघणारच आहोत. पण त्याआधी तिथली तांत्रिक परिस्थिती कशी असते ते समजून घेऊ. भाग 3, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरची माहिती. पुढे जाऊया. प्रत्यक्ष परीक्षा केंद्रावर वातावरण कसं असेल हे आधीच माहीत असलेलं कधीही चांगलं. म्हणजे तिथे गेल्यावर उगाच टेन्शन येत नाही. तर लक्षात घ्या, परीक्षा केंद्रावर स्टँडर्ड डेल किंवा HP कंपनीचे कीबोर्ड वापरले जातात. याचा सरळ अर्थ असा आहे की जर तुम्ही लॅपटॉपच्या त्या नाजूक कीबोर्डवर प्रॅक्टिस करत असाल तर ते आत्ताच थांबवा. तुम्हाला अशाच स्टँडर्ड आणि फिजिकल कीबोर्डवर सराव करायचा आहे. सॉफ्टवेअरबद्दल बोलायचं तर ही टेस्ट लिब्रे ऑफिस या सॉफ्टवेअरवर घेतली जाते. पण टेन्शन घेऊ नका, जर तुमच्या पीसीमध्ये हे सॉफ्टवेअर नसेल तरी काही बिघडत नाही. तुम्ही आपल्या नेहमीच्या MS वर्डवर जरी सराव केलात तरी ते प्रॅक्टिससाठी अगदी 100% पुरेसा आहे. चौथा भाग, कडक नियम आणि अटी. लक्ष द्या, हा भाग खूप महत्वाचा आहे. आता आपण या टेस्टच्या सगळ्या डेंजरस आणि सावधगिरी बाळगण्याच्या टप्प्यावर आलो आहोत. या परीक्षेचं सगळ्यात मोठं, अक्षरशः धडकी भरवणारं आव्हान कोणतं असेल तर नो बॅकस्पेस, नो डिलीट. होय मित्रांनो, टायपिंग करताना बॅकस्पेस आणि डिलीटची बटणं पूर्णपणे लॉक केलेली असतात. म्हणजे एकदा चूक झाली की ती कोणत्याही परिस्थितीत दुरुस्त करता येत नाही. त्यामुळे टाईप करताना तुमचं बोट चुकूनही बॅकस्पेसकडे वळता कामा नये याची काळजी घ्यायचीय. आता तुम्ही म्हणाल, नॉर्मल टायपिंग आणि हायकोर्टाच्या या टायपिंगमध्ये एवढा फरक का? तर बघा, एरवी आपण स्क्रीनकडे बघत ऑटो फॉर्मॅटिंगच्या मदतीने आरामात टाईप करतो. पण इथे असं नसतं. इथे तुमच्या कॉम्प्युटरच्या बाजूला 400 शब्दांचा एक छापील कागद ठेवलेला असतो. तुम्हाला त्या कागदावरचा इंग्रजी मजकूर बघून टाईप करायचा असतो, स्क्रीनवर बघून नाही. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे चुका सुधारायला कोणतीही मदत इथे मिळत नाही. भाग 5, गुणांची पद्धत आणि पात्रता. बघूया हे कसे काम करतं. हे एवढे कडक नियम ऐकल्यावर साहजिकच प्रश्न पडतो की मार्क कसे मिळतील आणि आपण इंटरव्ह्यूला कसे पोहोचू. तर मित्रांनो, इथे एका वास्तवाची जाणीव करून देणं मला खूप गरजेचं वाटतं. टायपिंग टेस्टमध्ये नुसतं पास होण्यासाठी तुम्हाला किमान 10 मार्क लागतात. पण खरं सांगू, फक्त 10 मार्क मिळून काहीच होणार नाही. जर तुम्हाला मुलाखतीसाठी अगदी सेफ राहायचं असेल तर 20 पैकी 15 पेक्षा जास्त मार्क मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. हाच तुमचा सेफ स्कोर आहे.
आणि समजा जर 10 पेक्षा कमी मार्क मिळाले तर काय? तर मित्रांनो, नियम अगदी स्पष्ट आणि कडक आहे. 10 पेक्षा कमी मार्क मिळवणारे उमेदवार या क्लर्क पदाच्या भरती प्रक्रियेतून थेट आणि तत्काळ बाद केले जातात. त्यांना पुढच्या कोणत्याही प्रक्रियेसाठी ग्राह्य धरलं जात नाही. नो सेकंड चान्स. परीक्षेच्या दिवशी नेमका अनुभव कसा असेल ते थोडक्यात स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. सगळ्यात आधी तुम्हाला पीसी समोर बसायचंय. सिस्टीममध्ये आधीच सेट असलेल्या फॉन्टकडे अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. बाजूला ठेवलेल्या कागदावरून बघून अचूक टायपिंग करायचंय. आणि सर्वात महत्त्वाची स्टेप, शेवटी सेव्ह बटणावर न विसरता क्लिक करायचंय. हे विसरलात तर तुमच्या कामाची प्रिंटआउटच निघणार नाही. आणि लक्षात ठेवा, ह्याच प्रिंटआउटवरून मॅन्युअली तुमच्या चुका काढल्या जाणार आहेत. आणि शेवटचा भाग, रोजच्या सरावाची रणनीती. पुढे वळूया. आतापर्यंत आपण सगळी माहिती घेतली. आता वेळ आहे प्रत्यक्ष ॲक्शनची. आजपासून तुम्हाला रोज किमान 1.5 ते 2 तास केवळ इंग्रजी टायपिंगचा सराव करायचा आहे. मॉनिटरच्या बाजूला एक 400 शब्दांचा कागद ठेवून त्यातून बघून टाईप करायची सवय आत्तापासूनच स्वतःला लावून घ्या. आणि सर्वात कठीण पण अतिशय आवश्यक सवय, तुमच्या बोटांना बॅकस्पेसला स्पर्श न करण्याचं वळण लावा. लक्षात ठेवा, कष्टाशिवाय फळ मिळत नाही. आणि हो, अशाच योग्य सरावासाठी, रोजच्या मोटिवेशनल विचारांसाठी आणि अधिक सराव पेपर्स मिळवण्यासाठी रोहित खेरकर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तिथे आपण नेहमीच जोडलेले राहू. तर मित्रांनो, वेळेचं नियोजन अगदी स्पष्ट आहे आणि नियम खूप कडक आहेत. मुलाखतीची ती हक्काची जागा मिळवण्यासाठी तुम्ही आजपासून किती अचूक शब्दांचा सराव सुरू करणार आहात हे मला नक्की सांगा. ही सगळी माहिती लक्षपूर्वक समजून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आनंदी रहा, उत्साहाने सराव करत रहा आणि यशस्वी व्हा. जर तुम्हाला MPSC किंवा इतर सरळ सेवा परीक्षांबद्दल आणखी माहिती हवी असेल तर आपला हा व्हिडिओ नक्की पहा. आणि हो, शेवटी जाता जाता रोहित खेरकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.